सस्नेह निमंत्रण लाईमलाईट हॉटेल अँड रेस्टो बार. आपणास कळविण्यास आनंद होतोय की कुडाळ शहरातील लाईमलाईट हॉटेल अँड रेस्टो बारचा शुभारंभ सोहळा रविवार दिनांक 10 एप्रिल 2022 रोजी सायंकाळी 4 वाजता करण्याचं योजिलंय. आपणा सर्वांची आजवर लाभलेली सोबत आम्हाला नेहमी प्रेरणादायी ठरली आहे. म्हणूनच आपण सर्वांनी या सोहळ्यास उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा, यासाठी हे आग्रहाचं निमंत्रण. उद्घाटक ॲडव्होकेट संग्राम देसाई, सदस्य बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा. प्रमुख पाहुणे श्रीमती वंदना खरमाळे, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कुडाळ. तसेच आफरीन करोल, नगराध्यक्ष कुडाळ नगरपंचायत आणि श्री मंदार शिरसाट, उपनगराध्यक्ष कुडाळ नगरपंचायत. निमंत्रक सौ साक्षी प्रदीप माने आणि श्री प्रदीप गजानन माने. ठिकाण 3रा माळा, मानेची क्रिएशन, सरकारी हॉस्पिटल समोर, आदर्श पार्क, कुडाळ.